भाजपचा गड मानल्या जाणाऱ्या मुलुंडमध्ये भाजपच्या 6ही जागांवर नेते मंडळीच्या निकटवर्तीयांसह जुन्या चेहऱ्यांना संधी मिळाल्यामुळे नाराजीचा सूर पाहायला मिळतोय। भाजपचे माजी मुलुंड विधानसभा अध्यक्ष मनीष तिवारी यांनी तर थेट राजीनामा सोशल मीडियावर जाहीर केला। दुसरीकडे भाजपनं माजी आमदार तारासिंह यांच्या पुत्राला तिकीट नाकारलं। माजी आमदार तारासिंह यांचे पुत्र जॉनी उर्फ रजनीत तारासिंह नंदा राजयोग यांना तिकीट नाकारलेलं आहे। वॉर्ड नंबर 104 आणि 107 या ठिकाणी तिकीट मागितलेलं होतं त्यांनी, मात्र दोन्ही जागांचा विचार करण्यात आलेला नाही। वॉर्ड नंबर 104 मध्ये प्रकाश गंगाधर यांना तर वॉर्ड नंबर 107 मधून किरीट सोमय्या यांचे पुत्र नील सोमय्या यांना तिकीट देण्यात आलेलं आहे।